नमस्कार. आजी 31 ऑक्टोबर वल्लभभाई पटेल हांगेलो जन्म दिवस. 31 ऑक्टोबर 1875 1875. वल्लभभाई पटेल हे आयर्न मॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखत आशिल्ले. आमगेल भारत देश स्वतंत्र जालो त्यानंतर 562 562 संस्थानाक एक करचे कठीण काम, ती संस्थान ಒಟ್ಟು करचे एक कठीण काम तांगेल पुढाकारान जाले. त्यांनी भारताचे प्रप्रथम उपपंतप्रधान आणि गृहमंत्री आशिल्ले. इंग्लंडात त्यांनी कायद्या विशयान शिक्षण घेतले आणि भारतांत येण्यापुढे वकील म्हणून प्रसिद्ध झाले. पूर्ती जगत्तांतू लांब अशी तांगेल सर्वांत व्हड प्रतिमा स्टॅच्यू गुजरातांत राबयला. स्टॅच्यू ऑफ युनिटी म्हणून तो ओळखताचे. त्या खातीर तांगेले एक एकता दिवस म्हणून सेलिब्रेट करताची तांगेल जन्मदिवस. त्या लेखाक हांव एक सानशी कविता बरयल्या, ती आता सांगता, तुम्ही ऐकया. तर वल्लभभाई पटेल तांगेल कार्यान मेळ्ळी पदवी सरदार. वल्लभभाई पटेल तांगेल कार्यान मेळ्ळी पदवी सरदार हांणी भारताच्या एकतेचे शिल्पकार. लोह पुरुष अशी त्यांनी नाव मिळेले. लोह पुरुष अशी त्यांनी नाव मिळेले. स्वातंत्र्य चळवळीत योगदान दिले. न्यायप्रिय स्वभाव, राष्ट्रहिताक प्राधान्य. न्यायप्रिय स्वभाव, राष्ट्रहिताक प्राधान्य. संस्थानाक वट्टुकन दिल्ली एकतेची जाण. सरदार हे नावान तो दिसून येता सन्मान. भारत मातेलो हो खरे पुत्र महान. असले महान पुरुषाक देशभक्ताक आमगेले शतशः नमन. धन्यवाद.